नमस्कार अलका आणि मेघाच्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नेहमीपेक्षा एक वेगळी रेसिपी बघणार आहोत जिचं नाव आहे ग्वाकमोल. ही एक मेक्सिकन डिश आहे. ग्वाकमोल बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे 2 ते 3 अवोकाडोज, अर्धा लिंबू. इथे मी अर्ध्यापेक्षा थोडासा कमी घेतलेला आहे कारण लिंबूचा साईज हा मोठा होता. 2 लहान लसणाच्या पाकळ्या बारीक चिरलेल्या, चवीपुरते मीठ. 2 मिरच्या बारीक चिरलेल्या, अर्धा टोमॅटो, अर्धा कांदा आणि थोडीशी कोथिंबीर. या सर्व गोष्टी मी अतिशय बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आणि ग्वाकमोल ही अशी डिश आहे जी कमी स्पायसी असते, परंतु जर तुम्हाला स्पायसी आवडत असेल तर तुम्ही अजून एखादी मिरची वाढवू शकता. तर ग्वाकमोल बनवण्यासाठी लागणारे जे अवोकाडो फळ आहे त्याबद्दल थोडीशी माहिती बघून घेऊया आपण. तुम्ही बाजारात गेलात तर तुम्हाला 2 प्रकारचे अवोकाडो दिसतील. एक थोडासा हिरवट असेल आणि एक असेल एखादा थोडासा ब्राऊन, थोडासा काळपट रंगाचा. जो हिरवट आहे तो कच्चा अवोकाडो आहे. जर तुम्ही याला दाबून बघितलात तर हा खूप कठीण आहे, याचाच अर्थ हा पिकलेला नाही आहे. हा जर तुम्ही 2 दिवस असाच बाहेर ठेवला तर हा नक्कीच पिकून जाईल आणि याचा कलर देखील या अवोकाडोसारखा होऊन जाईल. तर आता हा अवोकाडो मी थोडासा प्रेस करून बघितला आहे तर हा सॉफ्ट दिसत आहे, याचाच अर्थ हा अवोकाडो आता खायला तयार आहे, आपण आता लगेचच खाऊ शकतो. हा जो ग्रीन कलरचा अवोकाडो आहे तो मी फक्त तुम्हाला दाखवण्यापुरता इथे घेतलेला आहे. तो कच्चा असल्यामुळे आपण यापासून बनवणार नाही आहोत. आणि ग्वाकमोलसाठी हे 2 जे अवोकाडो आहेत पिकलेले त्याचा यूज करणार आहोत. तर आता आपण हे अवोकाडो प्रथम कट करून घेऊया. तर त्यासाठी पण एक विशेष पद्धत वापरली जाते. तर चला आपण कसं कट करतात अवोकाडो ते बघून घेऊया. तर सर्वप्रथम आपण एक छोटासा चाकू घेऊया आणि तो इथून कट करून हा व्यवस्थित त्याचा राऊंड होईल या पद्धतीने कट करून घेऊया एंड टू एंड. तर तुम्ही बघत आहात की आपला अवोकाडो कट झालेला आहे आणि आतला कलर देखील ग्रीन आहे, याचाच अर्थ हा अवोकाडो एकदम छान पिकलेला आहे. त्याला कुठेही डाग नाही आहे म्हणजे तो अतिशय छान पिकलेला आहे. आणि आता आपण दुसरा कट करून घेणार आहोत. तुम्ही परत एकदा नीट बघू शकता की आपण हे फळ कसे कट केलेलं आहे. एंड टू एंड कट करून घेतलेले आहे आणि तुम्ही नुसतं ट्विस्ट केलं की हे फळ तयार होईल. तर आता तुम्ही बघत आहे की याच्यामध्ये थोडंसं ग्रीन कलर आहे आणि थोडासा काळपट रंग आहे, याचाच अर्थ की यातला थोडासा भाग आहे तो आपण खाऊ शकतो, परंतु जो काळा झालेला आहे तो नाही खाऊ शकत कारण हा थोडासा जास्त पिकलेला आहे. जसं आपल्या आंब्यामध्ये आपण जर आंबा जास्त पिकला असेल तर तो कसा होतो, व्हेरी सिमिलर, की याच्यामध्ये देखील हा जास्त पिकल्यामुळे काळा पडलेला आहे. परंतु तुम्ही हा पोर्शन आहे तो यूज करू शकता. आता आपण या फळातली जी बिया आहे ती काढून घेणार आहोत. यावरती असा मोठा चाकू मारून तो थोडासा ट्विस्ट करून बाहेर ही बी इझिली काढू शकतो, परंतु सगळ्यांकडेच मोठा चाकू नसतो त्यामुळे मी चमच्याने ही बी काढू शकते. आणि ही खूप सोपी वाटते मला पद्धत, त्यामुळे मी ही पद्धत वापरलेली आहे. तर ही बी आपण बाजूला काढून घेणार आहोत. आणि आता अवोकाडोला आपण असे बारीक बारीक कट्स मारणार आहोत. आणि त्यानंतर चमच्याने या जो कव्हर आहे त्या फळाचं असं स्कूपसारखं, आईस्क्रीमच्या स्कूपसारखं आपण हे फळ काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघितलं असेल की हे फळ आता यातून कसं काढायचं आहे. व्हेरी सिमिलर ही बाजू देखील मी तशीच काढणार आहे. आणि हा जो अवोकाडो आहे आपण चांगला स्मॅश करून घेणार आहोत त्याला.
यामध्ये मी दुसऱ्या अवोकाडोतला जो चांगला पोषण होता तो देखील ॲड केलेला आहे. आणि आता आपण बघूया की हे स्मॅश कसं करतात. त्यासाठी आपण हा काटा चमचा घेतलेला आहे आणि त्याने छानपैकी स्मॅश करून घेऊया. तर तुम्ही बघत आहात इथे मॅश केलेला हा अवोकाडो आहे. तुम्ही हे जेव्हा मॅश करता तेव्हा एक काळजी घ्या की आपल्याला याची पेस्ट नाही बनवायची आहे. त्याच्यामध्ये मध्ये मध्ये असे छोटे छोटे लम्स असेल ते जास्त चविष्ट लागतात. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि हा लिंबू जो आहे तो छानपैकी पिळून घेऊया आपण. आणि हे जे मीठ आहे ते देखील ॲड करून घेऊया. आणि आता हे छान नीट मिक्स करून घेऊया. तुम्ही बघत असाल की याला किती छान कलर आलेला आहे. तर अशा प्रकारे आपलं व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि हेल्दी फॅट्सनी युक्त असं ग्वाकामोल नावाची डिश तयार झालेली आहे. आपण मुलांना ही डिश ब्रेडसोबत जसं आपण जॅम लावतो, बटर लावतो, त्याचप्रमाणे याचा स्प्रेड म्हणून यूज करू शकता. आणि ब्रेडला लावून ते तुम्ही तुमच्या मुलांना ब्रेकफास्टसाठी किंवा ॲज अ स्नॅक्स पण देऊ शकता. आणि हे जर तुम्हाला थोडंसं चटपटीत करायचं असेल तर तुम्ही या चिप्सचा देखील वापर करू शकता. हे टॉटिया चिप्स आहेत. हे आता आपल्याकडे देखील इझिली अवेलेबल आहेत. जर हे अवेलेबल नसतील तर तुम्ही पोटॅटो चिप्स किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या चिप्ससोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचू द्या.